सोशल मिडिया ही म्हाका दिसता सगळ्यात पॉवरफुल मिडियम हा आणि जेन्ना आमी सोशल मिडिया म्हणटात तेन्ना आमकां जायत्यो अपडेट्स ताचेर गावता. सध्या आमी गोवा मराठी फिल्म फेस्टिवल जे चालू आसा गोंयांत थंयसर आसा आणि मी सोशल मीडिया बद्दल का बोललो कारण सध्याच्या काळात जेव्हा आम्ही सोशल मीडियावरती कुठलाही ॲप जेव्हा ओपन करतो तेव्हा एक आम्हाला जो डान्स स्टेप जो मला वाटतं की पूर्ण भारतात त्याचा एक नॅशनल डान्स स्टेप म्हणू शकतो आम्ही आणि चंद्रमुखी ह्या फिल्ममधला चंद्रा ह्या गाण्याचं आणि आमच्याबरोबर क्रिएटर आहे ऑफ दॅट डान्स स्टेप म्हणू शकतो आणि मला वाटतं अमृता मॅम तुम्ही पूर्ण भारतात एक नवीन ट्रेंड सेट केलाय ह्या डान्सचा. कसं वाटतंय जेव्हा एवढं सक्सेस बघायला मिळतंय ह्या डान्स स्टेप किंवा ह्या फिल्मबद्दल? हे बघा, महाराष्ट्रात या डान्स स्टेपला किंवा चंद्राला भरभरून प्रतिसाद मिळाला. आता गोव्यात कसा मिळतोय हे आज मला अनुभवायचं आहे. आणि तुम्ही पाहता की फिल्म ऑलरेडी सुरू झाली पण मी खूप आधीच आली आहे कारण मला जी धाकधूक होत होती हॉटेलवरती राहून की गोव्यातल्या लोकांना कसं वाटणार आहे. बिकॉज बॉस जी गोवान फिश करी आणि जे काही गोवन मासे जगभर प्रसिद्ध आहेत तिथल्या गोव्यातल्या लोकांना चंद्रमुखी आवडायला पाहिजे असं मला वाटतं. चंद्रमुखीबद्दल विचारणार पण गोव्याचा विषय निघाला आहे. सो तुम्हाला गोवा कामासाठी आवडतं की हॉलिडेसाठी? काय अजिबात कामासाठी आवडत नाही. रादर आज गोवा फिल्म फेस्टिवलला मी इथे आली आहे पण मला संजय सरांनी ओढत आणलंय आणि त्यांचं असं झालंय उगाच मी गोवा फिल्म फेस्टिवल ठेवलंय. सगळे कलाकार बाहेर जाऊन मज्जा करतात बट गोवा इज लाईक दॅट. गोवा इज समथिंग दॅट यू कॉल अ सेकंड होम. गोवा इज समथिंग दॅट यू कॉल अ रिलॅक्सिंग प्लेस वेर यू वॉन्ट टू जस्ट कम अँड फॉरगेट एव्हरीथिंग अँड एव्हरीबडी अँड जस्ट इंडल्ज इन युअर सेल्फ. सो आय थिंक गोव्याला ते एक ब्लेसिंग आहे आय फील. अँड म्हणजे मी काल खूप उशिरा आले रात्री आणि सकाळपासून आय एम जस्ट इंडल्जिंग एक काय ते सुसेगाड म्हणतात ना सो तसं आहे गोव्याचं. बट अगेन द नर्वसनेस ऑफ माय फिल्म अँड द एक्साइटमेंट ऑफ द ऑडियन्सेस रिॲक्शन हॅज गॉट मी हिअर टुडे. मला एक सांगा, चंद्रमुखी फिल्मचं जे चंद्रा गाणं आहे आज पूर्ण सोशल मीडिया प्रत्येक जेव्हा ओपन करतो तेव्हा हे गाण्याचं जे सिग्नेचर स्टेप आहे ते आम्हाला बघायला मिळतं. म्हणजे जेव्हा हे शूट होत होतं तेव्हा काही वाटत नाही. मला असं वाटतं जेव्हा कुठलाही चित्रपट शूट होत असतो तेव्हा कुठलेही मेकर्स ह्याचं हे हिट होईल याचं ते हिट होईल असं काही डोक्यात ठेवून नसतात. आपण प्रत्येक कलाकार मग डिरेक्टर असो टेक्निशियन असो कोणीही असो खूप प्युरिटीने आणि खूप एक कॉन्शियन्स क्लिअर ठेवून ती फिल्म किंवा तो चित्रपट बनवतात आणि तसंच आमचं काहीतरी झालं. चंद्रा हे खूप हिट होईल असं काहीही वाटलं नव्हतं. अर्थात वी वर होपिंग because you want that your product should reach the maximum people ever but we were just hoping आणि महाराष्ट्राने आणि आता गोव्याने ते धरून घेतलंय. पण मला एक असं आमच्या गोव्याकडच्या लोकांची मी बोलताना वाटलेलं की हा अमृता इज नाव अ नॅशनल क्रश. अरे बापरे इज इट वाव आय एम लाइकिंग इट देन. आणि गोव्याचे लोक एक सुजाण नागरिक म्हणजे सुजाण प्रेक्षकही आहेत कारण समजा चांगलं आहे तर चांगलं म्हणून तोंडावरती पण सांगतात, वाईट झालं तर वाईट पण सांगतात. आजच्या फिल्मला तुम्ही थांबलायत. स्पष्ट वक्ता आहेत गोव्याची लोक. जितकं प्रेम असतं तितकं ते प्रेमही देतात आणि जितकं नाही आवडलं यार असंही बोलणारी लोक आहेत. पण तेच तर आहे आज एक कलाकार म्हणून प्रेक्षकांची हीच खरी दाद असते कारण मग समजा एखादी नेगेटिव्ह कमेंट आली तर त्यातनं आम्ही शिकतोच आणि त्याच्यावर आम्ही काम करतो. जेव्हा एखादी गोष्ट त्यांना आवडते तेव्हा ती आम्ही अजून करतो. लाईक माझं नृत्य हे प्रेक्षकांना खूप आवडतं आणि ते तुम्हाला चंद्रमुखीमध्ये भरभरून बघायला मिळेल. मला वाटतं तुम्ही गोव्यात आज फिल्मच्या संदर्भात आलेत पण हा मी विचार करतो की कधीतरी तुम्ही हॉलिडेसाठी येणार आता परत. मी तुम्हाला सांगू का आय थिंक एक पिरियड असा होता जिकडे मी गोव्यामध्ये 2-2, 3-3 महिने राहिलेली आहे कारण माझा भाऊ इकडचा आहे आणि म्हणजे माझा भाऊ इकडे ट्रान्सफर झाला होता आणि मी खूप चिल मारलाय आणि मला असं वाटत नाही एक बीच आहे म्हणजे ओझरान बीचपासनं ते अगदी म्हणजे सगळं हो सगळ्या बीचेसवर गेली आहे आणि इथली जी ते आपण म्हणतो ना टिपिकल काय आपली गोवन फिश करी आहे ती तर म्हणजे एक स्टेपल डाएट झाली होती. सो मी खूप राहून गेली गोव्यात. गोवेकर म्हणायला हरकत नाही. हो अगदी गोवेकर म्हणायला अजिबातच हरकत नाही आहे. थँक्यू व्हेरी मच फॉर टाइम. थँक्यू.